वेदांत शोभा माधव पाटील उच्चेकर ही सत्कार मूर्ती आपल्या सर्वांच्या समोर विराजमान आहे. मुखेडचाच भूमिपुत्र आणि मुखेडमध्ये तो आपल्या सर्वांच्या समोर लहानपणाचा मोठा झाला, लहानाचा मोठा झाला आणि तो लहानपणापासूनच तल्लख बुद्धीचा होता. शाळेमध्ये पण तो अव्वल होता आणि नंतरही त्यांनी त्याची बुद्धिमत्ता आणि सातत्य, यश मिळवण्याचा ध्यास कायम ठेवला आणि त्याचा तो प्रवास, त्याची डेस्टिनेशन शेवटी त्यांनी गाठलं आणि आज इथं आपल्या सर्वांच्या मध्ये तो सत्कार मूर्ती म्हणून प्राऊडली इथे बसलेला आहे आणि त्याच्यावरून त्याच्या आईवडिलांची ओळख इथे होत आहे. हे खूप प्राऊड मोमेंट आहे त्यांच्यासाठी आणि आयुष्यभरासाठी मेमोरेबल इव्हेंट आणि मेमोरेबल मोमेंट नक्कीच राहणार आहे. हा असा